मंडळी आणि आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि आता आमची दिंडी आहे. बघितला असाल मागच्या व्हिडिओत बऱ्याच 1-2 दिंडीची होते व्हिडिओ. तर आता दिंडी आमची दत्ताच्या देवळात. तर चला आणि आत्ता आधी भावकरवाडचा मेळ चालू हा. आणि गौरव काय हा लवकरात लवकर दिंडी बसतली आहे म्हणता. आपण तू सदरो नाही घातलास तो सदरो इस्त्री करू दिले ना म्हणजे खाली दिलं इस्त्री करू दिलं म्हणजे माता आणि दुकान आधी बघूया कितपत इली होती. भरपूर होती का भरपूर इली होती माहिती आहे. तर मित्रांनो पुढच्या वर्षी येवा होय ना. कारण तुमका आमचे व्हिडिओ लेट जातात त्यामुळे सगळा लपडा झाला. आमचो एडिटर मुंबईत बसलो म्हणजे काम करता. खाजा बिजा इला काय ती बघूया आधी. दुकानं बरीच दिसतो प्रत्यक्ष बघितलं की कळत काय आता. प्रत्यक्षात बघूया आता. दुकानं सकाळी एवढी नव्हती आता जरा बघूया. आणि शशी पाटीलांनी हजेरी लावलेली आहे. घेऊन आता झाला घेऊन हा. दोन वडापाव खाला बस झाला पोट भर झाले का मग हे खाऊक सुरुवात कर. पोट भरता हा वडापाव खाल्ला पोट भरता असं त्याचा बरोबर व्यसन भरता. काय रे असे ते बावल्याक धरून उडव. काय रे काय ठरत नाही हा. अरे ठरवा काय तर लवकर. अलर्ट गर्दी होणार आहे ना थोड्या वेळात. दुकाना यंदा कमी आहेत. हे खायचं आणलं पेपर आहे वाचता तरी. म्हणजे मागच्या वेळी व्हिडिओ केलेला आपलो बबलूचा व्हिडिओ केलेलो होतो आणि आता तो सप्त्या केलेलो हा. अरे सामाईन लिहिला बरेच दिवस तुम्ही बघितला नसत्याल त्यामुळे आता तो चालता वॉकरवर. तर आज तुम्ही बघितलं हिला एंट्री. काय रे कसं वाटतं आता बरं ना. तर मित्रांनो आता आमची दिंडी चालू होता आणि ओम्याकडे कॅमेरा त्यामुळे बघूया आता सुरू होईल.
सामान लावतोच जरा गडबडा.